वेलकम बॅक टू माय चॅनेल। आज आपण बोटनेक प्रिन्सेस ब्लाउज कसा स्टिच करायचा आहे हे पाहणार आहोत। तर त्याचं पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे। ही स्लीव्ज आहे, तुम्हाला स्क्रीनवरती पूर्ण मेजरमेंट दिसत आहेत। तर स्लीव्ज नेहमीप्रमाणे आपण जशी स्टिच करतो त्या पद्धतीने आपण पूर्ण स्टिच करून घ्यायची। जशी दाखवली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करून घ्यायची। अशी पूर्ण अस्तरला जॉईन करून घेतल्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं आणि दोन्ही स्लीव्ज अशा तयार करून घ्यायच्या। ह्या दोन्ही स्लीव्ज झाल्या। आता आपल्याला प्रिन्सेस पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे। दोन्ही पार्ट असे तयार करून घ्यायचे। एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं। आता हे फ्रंट पार्टचा मेन पार्ट आहे, तर तिथे आपल्याला जेवढे शोल्डर ठेवायचे त्याला मार्क करायचं आणि नेकला आपलं स्टिच करून घ्यायचं आहे। तर पाव इंचावरती टिप मारून घ्यायची, नंतर कटिंग करून घ्यायचं आणि त्याला छोटे छोटे कट द्यायचे आणि नंतर ते अस्तर पूर्ण पाठीमागच्या साईडला फोल्ड करायचं आणि नंतर दाब टीप देऊन घ्यायची। आता पूर्ण दाब टीप देऊन सरळ घ्यायची, वरती अस्तर दिसणार नाही याची काळजी घ्यायची। आता ही पूर्ण दाब टीप देऊन झाल्यानंतर अस्तर मेन फॅब्रिकला जॉईंट करून घ्यायचं। असं पूर्ण जॉईंट केल्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून टाकायचं। आता हे पूर्ण कट झाल्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटचे ते पार्ट आहेत ते जॉईंट करून घ्यायचं। हा नेहमी खालच्या साईडने जॉईंट करून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्रा झाला तरी वरून आपल्याला कट करून टाकता येतो। असे दोन्ही पार्ट तयार करून घ्यायचे असे व्यवस्थित आणि एक्स्ट्रावालं जे आहे ते क्लॉथ आहे ते कट करून टाकायचं। आणि हे पहा आता किती सुंदर असे पोक तयार झालेले आहेत। आता ह्याला आपण कमरपट्टी लावायची आहे, तर त्यासाठी 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे, ते वरून लावायची आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि परत आतमधून फोल्डिंग करून मशीनने टिप मारायची किंवा हात शिलाई करायची। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा मला नक्की कमेंट करून सांगा। शेअर आणि सबस्क्राईब करा। तर आता असा हा पट्टी जॉईन करून घ्यायची। हा पहा आता फ्रंट पार्ट हा छान असा तयार झालेला आहे, छान असा पफ तयार झालेला आहे। आता आपल्याला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट हा कसा जॉईन करायचा, सरळ टीप कशी करायची, पूर्ण ब्लाऊज कसा तयार करायचा हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। आता हे शोल्डरला जेवढी आपली हाईट आहे तेवढं मेजरमेंट घ्यायचं, मार्क करायचं आणि शोल्डर जॉईन करून घ्यायचं। नंतर आता आपल्याला स्लीव्ज जॉईन करायचे आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे। तर ते स्लीव्जला मध्ये फोल्ड करून कट द्यायचा आणि तो कट आणि आपल्या ब्लाऊजचा कट आहे तो एकसारखा करून मधून पहिल्यांदा जॉईन करायला सुरुवात करायची। बाईला ओढायची नाही, ओढली तर ती व्यवस्थित बसत नाही आणि फुगा येतो। तर अशा जॉईन करून घ्यायची आणि पूर्ण डबल टिप देऊन घ्यायची। अशा दोन्ही बाह्या जॉईन करून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं। हे पहा आता दोन्ही बाह्या जॉईन करून घेतलेल्या आहेत। आता आपल्याला फिटिंग करायची आहे। आधी वरून पाव इंचावरती टिप मारून घ्यायची, सरळ टिप मारून घ्यायची, एकसारखे पार्ट येतील असे दोन्ही साईडलाही व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची, अशी वरच्या साईडून। आता तो ब्लाऊज उलटा करायचा आणि नंतर आतून दाब टीप देऊन घ्यायची। तर दाब टीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला ब्लाऊजचे जे मेजरमेंट आहेत, कमरची साईज, चेस्टची साईज आणि दंडघेर ह्याचे पूर्ण मार्क करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती स्केलनी सरळ लाईन आखून घ्यायची। आता ही बघा कमरची साईजला मार्क करून घ्यायचं, नंतर चेस्टच्या साईजला मार्क करून घ्यायचं आणि नंतर आर्म होल चेक करायचा आणि नंतर दंडघेरला मार्क करून घ्यायचं। आता नंतर स्केलनी ते हे सगळे पॉईंट आहेत ते जॉईंट करून घ्यायचे सरळ असे आणि टिप मारून घ्यायची। असं दोन्ही साईडला तयार करून घ्यायचं आणि शेजारी शेजारी 2-3 टिप मारून घ्यायच्या। अशी सरळ टिप कशी तयार करायची, कशी ब्लाऊज तयार करायचा हा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे। हा पहा किती सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे। तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा नक्की मला कमेंट करून सांगा, शेअर करा आणि थँक्यू फॉर वॉचिंग।